Hello students, welcome back to my channel Shri Physics. Today's topic is projection of a satellite. Artificial satellites are man-made satellites and are launched from the surface of Earth with the help of satellite launch vehicles. Satellite launch vehicle, also called as rocket, is used to transport the satellite from Earth's surface to desired orbit and then deploy it in that particular orbit so that it revolves in circular orbit around the Earth. For the transportation of satellite from Earth's surface to desired circular orbit and then its deployment in that particular orbit, at least two-stage rocket is necessary. हे जे रॉकेट आहे क्रायोजेनिक इंजिन ते म्हणजे रेल्वेच्या इंजिनसारखं आहे. जसं रेल्वेला इंजिन असतं आणि पाठीमागं डबे असतात. इंजिनचं काम असतं की त्या डब्यांना पुढे घेऊन जाणं, एका जागेवरून दुसऱ्या जागी घेऊन जाणं, आणि ते जे पाठीमागचे डबे असतात त्याच्यामध्ये पॅसेंजर असतात. तसंच सॅटेलाईट जे असतं त्याच्यामध्ये आपले इक्विपमेंट्स असतात रिसर्चसाठी लागणारे, त्या ऑर्बिटमध्ये फिरताना जे कम्युनिकेशनसाठी आपल्याला हेल्प करणार आहे ते सगळे इक्विपमेंट्स त्यामध्ये असतात. आणि रॉकेटचं काम असतं की फक्त त्या सॅटेलाईटला पृथ्वीवरून त्या ऑर्बिटपर्यंत घेऊन जाणं आणि सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरत ठेवणं. तर किमान 2 स्टेजचं रॉकेट पाहिजे असतं. तर पहिल्या स्टेजचं काम काय असतं इथं सांगितलं आहे. द फर्स्ट स्टेज ऑफ द रॉकेट टेक्स द सॅटेलाईट टू ए डिझायर्ड हाईट अबव अर्थ सरफेस. म्हणजे आता या फिगरमध्ये इथं समजा हे जे तुम्हाला दिसतंय छोटंसं ते सॅटेलाईट आहे, रॉकेट इथं दाखवलेलं नाही. तर ह्या सॅटेलाईटला ह्या डिझायर्ड हाईटपर्यंत सर्क्युलर ऑर्बिटपर्यंत घेऊन जाण्याचं काम त्या रॉकेटची पहिली स्टेज करते. आणि त्यानंतर ॲट दिस हाईट फर्स्ट स्टेज इज डिटॅच्ड अँड सेकंड स्टेज इज पुट ऑन. म्हणजे या हाईटला पोहोचल्यानंतर आपोआप रॉकेटची पहिली स्टेज वेगळी होते आणि दुसरी स्टेज आपोआप कार्यान्वित होते. आणि ती दुसरी स्टेज काय करते? द सेकंड स्टेज ऑफ द रॉकेट चेंजेस द डायरेक्शन ऑफ सॅटेलाइट फ्रॉम वर्टिकल टू हॉरिझॉन्टल अँड गिव्स इट ए सर्टन वेलॉसिटी कॉल्ड ॲज क्रिटिकल वेलॉसिटी. ती दुसरी स्टेज फार महत्त्वाची आहे. त्या हाईटला पोहोचल्यानंतर त्या सॅटेलाईटची जी डायरेक्शन वर जाण्याची असते ती बदलते आणि हॉरिझॉन्टल डायरेक्शन करते आणि त्याला एक विशिष्ट गती देते, पर्टिक्युलर स्पेसिफिक स्पीड, स्पेसिफिक वेलॉसिटी. आणि ती वेलॉसिटी एकदा त्या सॅटेलाईटला मिळाली की ते सॅटेलाईट सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरत राहतं. ड्यू टू दिस वेलॉसिटी सॅटेलाईट रिव्हॉल्व्स इन अ सर्क्युलर ऑर्बिट अराउंड द अर्थ. सी दिस फिगर. सो दिस हॅपन्स लाईक दिस. फर्स्ट स्टेज ऑफ द rocket takes the satellite to a desired height. Second stage changes the direction of that satellite from vertical to horizontal and imparts it a particular velocity, specific velocity. Due to that velocity, that satellite revolves in a circular orbit. That horizontal velocity is very important. ती एक विशिष्ट गती असते. कमी किंवा जास्त झाली तर ते सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरत नाही. मग काय घडतं तर त्याच्या वेगवेगळ्या पॉसिबिलिटीज आहेत, ते आपण नंतर बघणार आहोत. परंतु या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणी प्रोजेक्शनसाठी किमान 2 स्टेजचं रॉकेट यूज करावं लागतं. सिंगल स्टेजचं रॉकेट का नाही? फेल्युअर ऑफ सिंगल स्टेट रॉकेट. सिंगल स्टेट रॉकेटचं काय फेल्युअर आहे? इफ द सिंगल स्टेज रॉकेट इज यूज्ड टू लॉन्च ए सॅटेलाइट, then there are 2 possibilities. नंबर 1, 2 पॉसिबिलिटीज आहेत. काय होतं की समजा इफ वर्टिकल वेलॉसिटी ऑफ रॉकेट इज लेस दॅन एस्केप वेलॉसिटी, देन सॅटेलाइट विल रिटर्न बॅक टू अर्थ सरफेस आफ्टर सम टाईम. म्हणजे समजा इथं व्हर्टिकल वेलॉसिटी जर एस्केप वेलॉसिटीपेक्षा कमी असेल, एस्केप वेलॉसिटीबद्दल आपण शिकलो आहे मागच्या व्हिडिओमध्ये. एस्केप वेलॉसिटी म्हणजे ती मिनिमम वेलॉसिटी की ज्या वेलॉसिटीनं रॉकेट किंवा कुठली वस्तू अर्थ सरफेसवरून फेकल्यानंतर ती ग्रॅव्हिटेशनल फील्डच्या बाहेर जाते आणि परत येत नाही. आता एस्केप वेलॉसिटीपेक्षा कमी स्पीडने हे जर सॅटेलाईट लॉन्च केलं विथ द हेल्प ऑफ सिंगल स्टेज रॉकेट, देन इट विल रीच सर्टन हाईट अँड देन विल फॉल बॅक ऑन द अर्थ सरफेस.
ते काही उंचीवर जाऊन परत पृथ्वीच्या सरफेसवर पडेल. कारण वर जाताना त्याची व्हेलॉसिटी कमी होईल, कायनेटिक एनर्जी कमी होईल. ज्या हाईटला त्याची कायनेटिक एनर्जी झिरो होईल, कायनेटिक एनर्जी संपेल, तिथं त्याची व्हेलॉसिटी झिरो होऊन ते परत येईल. म्हणजे ते सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरणार नाही. Now, second possibility, if vertical velocity of satellite is greater than escape velocity, then satellite will escape from Earth's gravitational field. If vertical velocity given to the satellite with the help of that rocket is greater than escape velocity, then as velocity given to the satellite is greater than escape velocity, it will escape from Earth's gravitational field and will not return back. In both cases, it will not revolve in circular orbit. Thus, in both cases, the satellite will not revolve in circular orbit. Therefore, single stage rocket cannot be used to launch a satellite. Minimum two-stage rocket is necessary. First stage of the rocket takes the satellite to desired height, and second stage of the rocket changes the direction of that satellite from vertical to horizontal and gives it a certain velocity due to which that satellite revolves in a circular orbit. त्या velocityमुळे ते circular orbitमध्ये फिरत राहतं. Now, what are various possibilities when satellite is projected horizontally at sufficiently large height above the Earth's surface? Various possibilities when satellite is projected horizontally at sufficiently large height above the Earth's surface. Means, suppose the satellite is taken to this height. We know two-stage rocket is necessary. First stage of the rocket take the satellite to this desired height, and then second stage changes its direction from vertical to horizontal. And that second stage is very important. That second stage of rocket must give that satellite a specific velocity. Otherwise, that satellite will not revolve in circular orbit. त्या ठिकाणी त्याला एक विशिष्ट स्पीडच द्यावा लागतो. जास्त किंवा कमी स्पीड दिला तर ते सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरत नाही. त्याच्या वेगवेगळ्या पॉसिबिलिटीज आहेत. त्या पॉसिबिलिटीज आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे पहिली स्टेज त्याला ह्या हाईटपर्यंत नेते आणि दुसरी स्टेज त्याला ह्या आडव्या डायरेक्शनला इकडं हा बाण दाखवलाय तिकडं एक स्पीड देते. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असा निर्माण होईल की VH म्हणजे हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी जर या डायरेक्शनला दिलेली आहे अशी इकडे, तर मग ते इकडे का जात नाही, ते सर्क्युलर ऑर्बिटमध्ये का फिरतं? दॅट इज बिकॉज ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. जरी समजा सेकंड स्टेज रॉकेटची त्या सॅटेलाईटला या डायरेक्शनला म्हणजे फोर्स लावते आणि तिकडं त्याच्यावरती व्हेलॉसिटी त्या डायरेक्शनला देते, तरी त्या डायरेक्शनला ते का जात नाही, तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्याला सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरत ठेवतं. ते ग्रॅव्हिटेशनल फोर्स हे सेंट्रिपिटल फोर्स म्हणून काम करतं. आता ही हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी महत्त्वाची आहे. ती त्या हाईटनुसार एक स्पेसिफिक व्हॅल्यू पाहिजे. ती जर कमी किंवा जास्त झाली तर ही अशा पद्धतीने सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरणार नाही. नाउ व्हॉट आर व्हेरियस पॉसिबिलिटीज? Suppose a satellite is projected in horizontal direction at some height above the Earth's surface. Let VH is horizontal velocity given to satellite. This VH is horizontal velocity given to satellite by that second stage of rocket. VC is critical velocity of a satellite. Critical velocity means that particular velocity which must be given to that satellite by that second stage of rocket to revolve that satellite in a circular orbit. क्रिटिकल व्हेलॉसिटी म्हणजे ती स्पेसिफिक व्हेलॉसिटी त्या हाईटवर ती डिपेंड असते की ज्या व्हेलॉसिटीमुळं तो सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरतो, ती क्रिटिकल व्हेलॉसिटी. VE is escape velocity of a satellite. Escape velocity is that velocity with which when any body or that satellite is projected from the surface of Earth, that satellite escapes from Earth's gravitational field and never returns back. Depending upon the horizontal velocity given to the satellite, different possibilities of satellite motion are. What are the different possibilities now depending on this horizontal velocity? First of all, number one, if suppose that horizontal velocity at that height, ही जी horizontal पहिल्या स्टेजनी समजा रॉकेटच्या पहिल्या स्टेजनी त्या सॅटेलाईटला त्या हाईटला तिथपर्यंत ते सेकंड स्टेज रॉकेटचं त्या सॅटेलाईटला तिथपर्यंत घेऊन गेलं.
आता डायरेक्शन चेंज केली दुसऱ्या स्टेजनी, पहिल्या स्टेजनी त्याला त्या हाईटपर्यंत नेलं, तिथं पहिली स्टेज वेगळी झाली आणि दुसऱ्या स्टेजनी त्याची डायरेक्शन चेंज केली हॉरिझॉन्टल, आणि आता ही हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी VH आहे, ती स्पेसिफिक पाहिजे. सपोज दिस VH इज लेस दॅन क्रिटिकल व्हेलॉसिटी, म्हणजे जेवढी पाहिजे तेवढी नाही दिली, त्याच्यापेक्षा कमी दिली तर काय होतं? If the velocity of the projection is less than the critical velocity, then the satellite moves in elliptical orbit, but the point of projection is apogee, farthest from the earth, and earth at one of the foci. म्हणजे काय घडतं, जर समजा ही जी हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी द्यायला पाहिजे ती क्रिटिकल व्हेलॉसिटी इतकी पाहिजे सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरण्यासाठी, पण त्याच्यापेक्षा कमी दिली तर ते सॅटेलाइट सर्क्युलर ऑर्बिटमध्ये न फिरता अशा प्रकारे इलेप्टिकल ऑर्बिटमध्ये अंडाकृती कक्षेमध्ये फिरतं. आणि आता आपल्याला माहीत आहे की एलिप्सला 2 फोकस असतात, एक इथं आणि या ठिकाणी. तर एका फोकसला ती पृथ्वी असते, दुसरा फोकस इथं कुठंतरी असेल, आणि जो पॉईंट असतो द पॉईंट ऑफ प्रोजेक्शन इज ॲपोजी, म्हणजे या ठिकाणाहून आपण प्रोजेक्ट करतो हॉरिझॉन्टल डायरेक्शनला, तो ॲपोजी. ॲपोजी म्हणजे पृथ्वीपासून ते अंतर जास्तीत जास्त असतं, आणि या बाजूचं जे अंतर असतं कमी त्याला पेरिजी म्हणतात. म्हणजे हा जो पॉईंट ऑफ प्रोजेक्शन जिथून आपण तो सोडतो, म्हणजे आपण त्या हाईटला पहिल्या स्टेजनी रॉकेटच्या नेलं आणि तिथून मग हॉरिझॉन्टल डायरेक्शनला आपण त्याला प्रोजेक्ट केलं, तो झाला पॉईंट ऑफ प्रोजेक्शन. तर तो पॉईंट येतो ॲपोजी, म्हणजे अर्थपासून तो जास्तीत जास्त अंतरावर असतो. ह्या इलिप्समध्ये एक पॉईंट हा अर्थच्या जवळ असतो, त्याला पेरिजी म्हणतात, आणि जो दूर असतो त्याला ॲपोजी म्हणतात. तर ज्या ठिकाणाहून आपण ते सॅटेलाईट हॉरिझॉन्टल डायरेक्शनला प्रोजेक्ट केलं तो पॉईंट ॲपोजी असतो, म्हणजे पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो. ही झाली पहिली पॉसिबिलिटी. इन दिस केस इफ VH इज लेस दॅन क्रिटिकल व्हेलॉसिटी, then satellite will not revolve in circular orbit, it will revolve in elliptical orbit as shown in this figure. In the orbit, the satellite comes closer to the earth with perigee point lying at 180 degree. म्हणजे हा पॉईंट ॲपोजी झाला, त्याच्या 180 डिग्रीला म्हणजे इकडं पाठीमागं तो पॉईंट पेरिजी झाला, तेव्हा हे सॅटेलाईट पेरिजीला म्हणजे ह्या पॉईंटला अर्थच्या जास्तीत जास्त जवळ येतं, आणि ह्या ॲपोजीला ते जास्तीत जास्त दूर असतं. इफ इट एंटर्स द ॲटमॉस्फिअर व्हाईल कमिंग टुवर्ड द पेरिजी, इट विल एक्सपिरियन्स नॉन कन्झर्वेटिव्ह फोर्स ऑफ एअर रेजिस्टन्स अँड विल लूज एनर्जी अँड स्पायरल डाऊन. असं करत असताना जेव्हा तो पृथ्वीच्या जवळ येतो, आणि जवळ आल्यानंतर जर तो पृथ्वीच्या वातावरणामध्ये शिरला ॲटमॉस्फिअरमध्ये, तर ॲटमॉस्फिअरशी हवेशी घर्षण होऊन तो त्याची एनर्जी कमी कमी होत जाईल, आणि फिरण्यासाठी त्याच्याकडे आवश्यक एनर्जी न राहिल्यामुळं तो स्पायरल पाथनी शेवटी पृथ्वीवरती येऊन पडेल. कारण जेव्हा तो वातावरणामध्ये शिरतो तेव्हा घर्षणामध्ये प्रचंड एनर्जी त्या ठिकाणी निर्माण होते, त्या ठिकाणी हीट एनर्जीसुद्धा निर्माण होते, आणि त्याच्यामुळं ते जे सॅटेलाईट आहे ते जळून खाक होण्याची शक्यता असते. त्याला जर समजा फ्रिक्शन नको असेल तर त्याला व्हॅक्यूममध्ये फिरत राहिलं पाहिजे, ॲटमॉस्फिअरमध्ये तो आला नाही पाहिजे. दिस इज द फर्स्ट पॉसिबिलिटी वेन VH इज लेस दॅन VC. If it does not enter the atmosphere, it will continue to move in elliptical orbit. म्हणजे जर समजा तो असा इलेप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरत असताना तो जर ॲटमॉस्फिअरमध्ये आला नाही, तर तो आपली मोशन कंटिन्यू करेल या इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये. हे झाली पहिली केस वेन VH इज लेस दॅन VC. नाव नंबर 2, सेकंड पॉसिबिलिटी, इफ VH इज इक्वल टू VC, दिस हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी. म्हणजे आता असं इमॅजिन करा की पहिल्या स्टेजनी त्याला तिथपर्यंत आणून ठेवलेलं आहे, आणि दुसऱ्या स्टेजचं रॉकेटच्या दुसऱ्या स्टेजचं काम सुरू आहे, आणि रॉकेटच्या दुसऱ्या स्टेजनी जी हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी दिली ती बरोबर क्रिटिकल व्हेलॉसिटी इतकी दिली, जेवढी द्यायला पाहिजे होती तेवढीच दिली. तर या ठिकाणी काय होईल? इन दिस केस इफ द व्हेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन इज इक्वल टू द क्रिटिकल व्हेलॉसिटी, देन द सॅटेलाईट मूव्ज इन सर्क्युलर ऑर्बिट अराउंड द अर्थ. अशा वेळी ते सॅटेलाईट सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरत राहील, आणि आपल्याला
ते सॅटेलाइट सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरणं अपेक्षित आहे आणि म्हणून हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी जी द्यायची आहे ती क्रिटिकल व्हेलॉसिटी इतकीच दिली पाहिजे. नाव थर्ड पॉसिबिलिटी. व्हॉट इज थर्ड पॉसिबिलिटी? इफ VH इज ग्रेटर दॅन VC बट लेस दॅन VE. म्हणजे जी हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी द्यायला पाहिजे ती क्रिटिकल व्हेलॉसिटी इतकी द्यायला पाहिजे खरं तर सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरण्यासाठी, पण क्रिटिकल व्हेलॉसिटीपेक्षा जास्त दिली, परंतु एस्केप व्हेलॉसिटीपेक्षा कमी दिली तर काय होईल? आता ह्या एस्केप व्हेलॉसिटीचा अर्थ आपल्याला माहीत आहे, त्याच्याबद्दल आपण शिकूया. In this case, if the velocity of projection is greater than the critical velocity but less than the escape velocity, then the satellite moves in elliptical orbit with point of projection as perigee, point closest to the earth. म्हणजे अशा वेळी काय होतं की हा जो पॉईंट आहे तो पेरिजी म्हणजे पृथ्वीपासून तो जवळ, जास्तीत जास्त जवळ ते अंतर असतं, आणि दुसरा जो 180 डिग्री अपोजिटचा पॉईंट आहे तो पॉईंट ॲपोजी असतो. आपण पहिली जे केस पाहिली होती जेव्हा VH इज लेस दॅन VC तेव्हा उलटं होतं. या ठिकाणी हा पॉईंट जो होता तो ॲपोजी होता आणि हा पेरिजी होता. आता तो पॉईंट पेरिजी झालेला आहे पॉईंट ऑफ प्रोजेक्शनचा. तर अशा पद्धतीने तो सर्क्युलर ऑर्बिटमध्ये न फिरता इलेप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरत राहतो. दिस इज थर्ड पॉसिबिलिटी. नाव व्हॉट इज द फोर्थ पॉसिबिलिटी? चौथी पॉसिबिलिटी काय आहे तीही समजावून घ्या. काय म्हटलं पहा, इफ VH इज इक्वल टू VE, एस्केप व्हेलॉसिटी इतकी व्हेलॉसिटी दिली तर मग काय घडतं? इफ व्हेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन इज इक्वल टू एस्केप व्हेलॉसिटी, then the satellite moves in parabolic path and never returns to the point of projection. Its speed will be zero at infinity. म्हणजे बघा आता या ठिकाणी ही झाली अर्थ आणि हा झाला पॉईंट ऑफ प्रोजेक्शन. जेव्हा इकडं समजा आता या डायरेक्शनला आपण आता अँटी क्लॉकवाईज कन्सिडर करू. या ठिकाणी क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज ते महत्त्वाचं नाही. ही हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी जर एस्केप व्हेलॉसिटी इतकी दिली तर हा जो पाथ दिसतोय VH इक्वल टू VE हा पॅराबोलिक पाथ, आणि ते सॅटेलाइट असं इकडं निघून जातं आणि पुन्हा ते ह्या पॉईंट ऑफ प्रोजेक्शनला परत येत नाही. म्हणजे ते अर्थभोवती कुठल्याच ऑर्बिटमध्ये सर्क्युलर किंवा इलेप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरत नाही आणि ते इन्फिनिटीला जातं आणि इन्फिनिटीला गेल्यानंतर त्याचा स्पीड 0 होतो, परत ते अर्थकडं येत नाही. त्याच्यानंतरची पाचवी पॉसिबिलिटी काय आहे? दॅट इज द फायनल लास्ट पॉसिबिलिटी when VH is greater than VE. एस्केप व्हेलॉसिटीपेक्षा जास्त असेल तर, एस्केप व्हेलॉसिटी इतकी दिली तर एस्केप होते आपल्याला माहिती आहे, पण ते पॅराबोलिक पाथ नाही. आता एस्केप व्हेलॉसिटीपेक्षा जास्त व्हेलॉसिटी दिल्यानंतर सुद्धा एस्केप होणार आहे, परंतु या ठिकाणी काय घडतं? इफ द व्हेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन इज ग्रेटर दॅन द एस्केप व्हेलॉसिटी, then the orbit will be hyperbolic and will escape the gravitational pull of the earth and continue to travel to infinity. म्हणजे अशा वेळेस दिस इज दॅट लास्ट पॉसिबिलिटी, VH इज ग्रेटर दॅन VE. त्यावेळेस सुद्धा ते सॅटेलाइट अर्थ ग्रॅव्हिटेशनल फील्डमधून एस्केप होतं. ते सर्क्युलर किंवा इलेप्टिकल ऑर्बिटमध्ये अर्थभोवती फिरणार नाही, ते इन्फिनिटीला जाईल. फक्त हा जो मार्ग असेल तो हायपरबोलिक पाथ असेल. आता पॅराबोला कसा असतो, हायपरबोला कसा असतो, हे तुमचं मॅथ्समध्ये जॉमेट्रीमध्ये झालेलं असणार आहे. तो आपला या ठिकाणी विषय नाही, त्यामुळे त्याबद्दल या ठिकाणी सांगणार नाही. आणि शेवटी आता थोडक्यात आपण ह्या सगळ्या पॉसिबिलिटीज एका फिगरमध्ये बघूयात. काय होतं पहा, या ठिकाणी अर्थ आहे. जर समजा पहिली केस VH इज लेस दॅन VC, तेव्हा ते सॅटेलाइट इलेप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरतं आणि हा जो पॉईंट ऑफ प्रोजेक्शन असतो तो ॲपोजी म्हणजे अर्थपासून जास्तीत जास्त दूर असतो. या ठिकाणी हे जे इलिप्स असतं त्याला 2 फोकस असतात, एका फोकसला अर्थ आणि दुसरा इथं कुठेतरी फोकस असेल. तेव्हा हा जो पॉईंट ऑफ प्रोजेक्शन आहे तो अर्थपासून जास्तीत जास्त दूर असतो, त्याला म्हणतात ॲपोजी. आणि 180 डिग्री अपोजिटचा पॉईंट हा असतो पेरिजी. आता पेरिजी म्हणजे अर्थपासून एकदम जवळ, कमी डिस्टन्स. हे जर जेव्हा अर्थच्या जवळ येईल आणि ते असं जवळ येताना जर तो ॲटमॉस्फिअरमध्ये शिरला तर तो जळून नष्ट होईल किंवा स्पायरल पाथने तो पृथ्वीवरती येऊन पडेल, तो पृथ्वीभोवती फिरणार नाही. सेकंड पॉसिबिलिटी ही आहे, VH इज इक्वल टू VC. In that case, the satellite will revolve exactly in circular orbit. Third possibility,
if VH is greater than VC but less than VE. In that case also the satellite will revolve in elliptical orbit, but this point of projection will be perigee, and this 180 degree opposite point that will be apogee. या ठिकाणी हे डिस्टन्स कमी असेल पॉईंट ऑफ प्रोजेक्शनचं आणि हे डिस्टन्स जास्त असेल. इथं सुद्धा दोन फोकस आहे, तर या वरच्या फोकसला अर्थ असेल आणि दुसऱ्या फोकस इथं कुठे दुसरा फोकस असेल. चौथी पॉसिबिलिटी आहे VH इज इक्वल टू VE, म्हणजे हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी एस्केप व्हेलॉसिटी इतकी दिली तर ते सॅटेलाइट एस्केप होईल आणि पॅराबोलिक पाथने ते जाईल, परत ते त्या पॉईंट ऑफ प्रोजेक्शनला येणार नाही, म्हणजे त्या अर्थभोवती फिरत राहणार नाही. आणि लास्ट पाचवी पॉसिबिलिटी आहे VH इज ग्रेटर दॅन VE. अशा वेळेस सुद्धा ते सॅटेलाइट एस्केप होईल, सर्क्युलर ऑर्बिटमध्ये किंवा इलेप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरणार नाही, फक्त जाताना ते हायपरबोलिक पाथने जाईल. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो सॅटेलाइट मोशनच्या व्हेरियस पॉसिबिलिटीज आज आपण पाहिल्या. थँक्यू.